नमस्ते दोस्तांनो, आज आपण या ठिकाणी लॅव्हलियर मायक्रोफोनचा रिव्ह्यू या ठिकाणी आपण करतोय. याचा अनबॉक्सिंग मी आज करणार आहे तुम्हाला. हा जो मायक्रोफोन आहे तो मी ऑनलाईन मागवला होता फ्लिपकार्टवरून. हा मायक्रोफोन मी परचेस on mic for smartphones, DSLR, camcorders, audio recorders, PC. हा omnidirectional condenser microphone आहे. High quality condenser is ideal for video use. Low handling noise. Includes lapel clip, LR44 battery, foam widescreen, 1/4 adapter. म्हणजे यामध्ये लॅपल क्लिप मिळेल आपल्याला, LR44 बॅटरी मिळणार आहे, त्याचबरोबर फोम वाईड स्क्रीन आपल्याला मिळणार आहे, 1/4 अडॅप्टर मिळणार आहे आपल्याला. त्याचबरोबर हा जो बोया मायक्रोफोन आहे हा शेंझेन झियाज फोटो इंडस्ट्री लिमिटेड या कंपनीचा असून याचं फेमस नाव आहे ते बोया आहे. हा सुपर साऊंड फॉर प्रेझेंटेशन आणि व्हिडिओ रेकॉर्डिंगसाठी वापरला जातो. हे सर्व प्रकारचे युट्यूबर्स असतील किंवा जे व्हिडिओ रेकॉर्ड करतात आणि ज्यांना त्यांचा व्हिडिओची साऊंड क्वालिटी सुधारायची असेल हे सर्व लोक या मायक्रोफोनचा यूज करतात, उपयोग करतात. हे वॉरंटी कार्ड आहे. हे बोयाचं इन्स्ट्रक्शन मॅन्युअल आहे. समजा जर तुम्ही बोया माईक घाल म्हणजे तुम्हाला काय अडचणी आल्या असतील, समजा तुमचा बोया माईक व्यवस्थित साऊंड रेकॉर्ड करत नसेल किंवा तुम्हाला जसं साऊंड क्वालिटी हवी आहे त्या पद्धतीने जर साऊंड रेकॉर्ड होत नसेल तर तुम्ही हे इन्स्ट्रक्शन मॅन्युअल वाचू शकता, बघू शकता, जेणेकरून तुम्हाला बोया माईक कसा वापरायचा, त्याचा यूज कसा करायचा या संदर्भात चांगली माहिती मिळेल. आपण बोया माईकचं अनबॉक्सिंग केलेलं आहे आणि आपण या पाऊचमधून हा खूप छान लेदरमध्ये हा पाऊच बोया माईक सोबत येतो. हा बोया माईक आहे. खूप लेंथ त्याची जी वायर आहे ती खूप जास्त मोठी आहे, त्याची लेंथ खूप जास्त आहे, जेणेकरून तुम्ही खूप लांबून सुद्धा तुमचे व्हिडिओ शूट करू शकता, तुमच्या व्हिडिओसाठी ऑडिओ शूट करू शकता. त्यासाठी लागणारी जी वायर आहे तुम्हाला एक्स्ट्रा घेण्याची गरज नाही. मी या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी तुम्ही कॅमेरा किंवा स्मार्टफोन साठीचा ऑन ऑफ ऑप्शन या ठिकाणी आहे, त्याचं बटन या ठिकाणी आहे. तुम्ही जर तुम्ही मोबाईलवरून स्मार्टफोनवरून जर शूट करत असाल तर या ठिकाणी त्याच्यासाठी ऑन ऑफ किंवा कॅमेरावरून जर तुम्ही शूटिंग करत असाल तर त्याच्यासाठी या ठिकाणी ऑन ऑफ ऑप्शन आहे. या ठिकाणी त्याची बॅटरी मी दाखवतो. या ठिकाणी बोयाला त्याची बॅटरी असते, ती बॅटरी या ठिकाणी तुम्हाला घालावी लागेल, जेणेकरून तुमचं बोयामध्ये चालू होईल. तुम्ही बघू शकता किती लांब याची वायर आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्यासोबत आपल्याला सेपरेट एक पाऊच आहे. त्या पाऊचमध्ये एक बॅटरी तुम्हाला मिळेल. बोया माईकसाठी जी तुम्हाला जे म्हटलं ना, या ठिकाणी तुम्हाला एक बॅटरी इन्सर्ट करावी लागेल, तर त्यासाठी जी आवश्यक बॅटरी आहे त्याची बॅटरी या ठिकाणी आपल्याला सोबत मिळते. हे लॅपर क्लिप सोबत आहे. हा अडॅप्टर आहे. जर तुम्हाला कॅमेराला जर अटॅच करायचं असेल, तर कॅमेराला जर तुम्हाला बोया माईक अटॅच करायचं असेल आणि तेव्हा जर तुम्हाला जर ॲडोस रेकॉर्डिंग करायचं असेल तर याची तुम्हाला आवश्यकता आहे. मी या ठिकाणी असं याचा उपयोग करून
तुम्ही त्याचा असा उपयोग करून तुमच्या कॅमेऱ्यासाठी DSLR कॅमेऱ्यासाठी हा यूज करू शकता तुम्ही. ही लॅटर क्लिप आहे, तुम्हाला अशा पद्धतीने जोडायचं आहे. लॅटर क्लिप तुम्ही यूज करू शकता. बॅटरी आता हा बोया माईक वापरण्यासाठी रेडी झालेला आहे. तुम्हाला ज्या प्रकारचा व्हिडिओ शूट करायचा असेल त्या प्रकारचे सर्व प्रकारचे व्हिडिओ तुम्ही या माईकवरती शूट करू शकता. आणि हा जो माईक आहे तो खूप चांगला माईक आहे असं सर्वांचं मत आहे. आणि यातून आपण जो व्हिडिओ शूट करत असताना जो ऑडिओ क्वालिटी आपल्याला हवी असते ती खूप चांगल्या प्रकारची ऑडिओ क्वालिटी आपल्याला या बोया माईकमुळे मिळू शकते. यातून व्हॉइस कॅन्सलेशन आणि इको जो आपल्या आजूबाजूला जनरेट होतो, बॅकग्राऊंड नॉईस जो असतो तो खूप चांगल्या प्रकारे यातून रिड्यूस होतो, खूप कमी होतो. आणि तुमच्या व्हिडिओची ऑडिओ क्वालिटी खूप चांगली होते. तुम्हाला नक्की रिकमेंड करेन की तुम्ही बोया माईक वापरायला चालू करा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की मला सांगा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.